पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनल वरील PVR म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारील बेल आयकॉन वर क्लिक करा. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे आज पंढरपुरात आले असता कासेगाव जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य वसंतराव देशमुख यांनी नामदार तानाजी सावंत यांची भेट घेत प्राथमिक आरोग्य केंद्र राजनी व उपकेंद्र अनवली येथे आरोग्य कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याचे लक्षात आणून देत या दोन्ही ठिकाणी कर्मचारी नियुक्त करावेत अशी मागणी निवेदन देत केली. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी या मागणीची तात्काळ दखल घेत कार्यवाहीचे आदेश दिल्याची माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव देशमुख यांनी PVR न्यूजशी बोलताना दिली. 23/2024 तारखेला आपल्या राजनी प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच अनवली उपकेंद्राचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत दादा व आरोग्यमंत्री सावंत साहेबांच्या हस्ते झालेलं होतं. त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत उभा आहे दोन्ही ठिकाणी. त्या ठिकाणी साहित्य आलेले सर्व साहित्य आलेलं आहे, परंतु तिथं पद निर्मिती नाही, म्हणजे तिथं डॉक्टर किंवा स्टाफ हा मंजूर नाही, त्यामुळं बदलीनं किंवा नवीन नियुक्तीनं त्या ठिकाणी स्टाफ नेमता येत नाही. आणि जवळजवळ आत्ता चार महिने होऊन गेले असतील या उद्घाटनाला, परंतु स्टाफ न मिळाल्यानं आम्ही मागणी वारंवार करत होतो, परंतु स्टाफ मिळत नव्हता, त्यामुळं तिथे काम करण्याला अडचणी येत होत्या. आणि त्या अनुषंगानं आज आरोग्यमंत्री माननीय तानाजीराव सावंत साहेबांची भेट घेतली आणि त्यांना त्या पदनिर्मिती करून तिथं लोक भरण्याबाबतचं निवेदन त्यांना आज सकाळी दिलं आणि त्यावर त्यांनी आज तात्काळ कार्यवाही करावी असं इशारा त्यावर देऊन त्यांनी संबंधिताकडे दिलेलं आहे आणि लवकरच ते काम पूर्ण होईल आणि त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं कर्मचारी डॉक्टर उपलब्ध होतील अशा प्रकारची मला आशा आहे.